उर्वीज किचन मध्ये आपलं खूप खूप स्वागत. नमस्कार, मी उर्वी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं माझ्या किचन मध्ये म्हणजे उर्वीज किचन या आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. मंडळी, आपल्या सगळ्यांचाच कुठला ना कुठला तरी पदार्थ हा वीक पॉइंट असतो म्हणजे फेवरेट असतो. माझंही आहे दही वडा. पण तुमचा फेवरेट असता म्हणून काय झालं, सगळ्यांनाच तो आवडायला हवा का? माझ्याही घरी हीच परिस्थिती होती. दही वडा म्हटलं की माझ्या घरचे नाकं मुरडायचे. परंतु जेव्हा मी हा दही वडा माझ्या पद्धतीने केला तेव्हा माझ्या घरच्यांना या दही वड्याची खरी लज्जत कळली. कशी? चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. दही वडे करण्यासाठी आपण घेतोय 2 वाट्या उडदाची डाळ, साधारण 200 ग्रॅम आहे, आणि पाव किलो फ्रेश ताजं दही. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी आंबट गोड चटणी, चिंच गुळाची किंवा चिंच आणि खजुराची चटणी, 2 ते 3 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 ते 3 चमचे चाट मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे आणि चवीनुसार मीठ आणि साखर. उडदाची डाळ मी स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घेतली आहे आणि आता आपल्याला यात पुरेसं पाणी टाकून ही भिजत ठेवायची, साधारण 1 ते 1.5 तास. 1 ते 1.5 तास आपण ही डाळ बाजूला ठेवूया. तुम्ही पाहू शकता डाळ मस्त भिजली आहे. जर तुम्ही असा दाणा चेक केला तर तो दाणा अगदी लगेच हाताने दाबला जातोय किंवा तुटतोय, म्हणजे ही डाळ मस्त भिजली गेलेली आहे. आता आपल्याला ही डाळ मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायची आहे, परंतु वाटताना पाणी अगदी कमी घाला, कारण आपल्याला याची अगदी स्मूथ अशी पेस्ट नाही करून घ्यायची आहे, दडदडीत जाडसर वाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी अगदी कमी पाणी घेतलं आहे आणि आपली ही डाळ वाटून तयार आहे. तुम्ही पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आपल्याला हे वडे हातानेच तेलात सोडायचे, त्यामुळे ही डाळ अगदी पातळ वाटू नका. अशा प्रकारे ही जाडसर डाळ आपण वाटून घेतली. आता या वाटलेल्या डाळीत आपण चवीनुसार मीठ घालूया आणि सगळं छान मिक्स करून बाजूला ठेवूया. डाळ भिजत घालून वडे करण्या इतका जर वेळ तुमच्याकडे नसेल, परंतु दहीवडे खाण्याची इच्छा जबरदस्त झाली असेल, तर तुम्ही जिरा बटरचा वापर करू शकता आणि हेच दहीवडे झटपट बनवू शकता. आता आपण वडे तळायला घेऊया. मी कढई मध्यम आचेवर ठेवली आहे आणि तेल तापत ठेवलं आहे. आता आपण हातानेच हळूहळू काळजीपूर्वक तापलेल्या तेलात वडे सोडूया. या वड्यांना अगदी गोल छान असा आकार यायलाच हवा असं काही नाही आहे, त्यामुळे तुम्ही अगदी निर्धास्त राहा आणि छान हळूवारपणे वडे सोडा. वडे मात्र आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायचे आहेत, अजिबात घाई करू नका, नाहीतर मग वड्यांचा आतला भाग कच्चा राहील. सो साधारण 2 ते 3 मिनटं एका बाजूला वडे छान तळून झाले, गोल्डन ब्राऊन रंगावर छान तळून झाल्यानंतर त्यांना पलटवून घ्या आणि दुसऱ्या बाजूला देखील आणखी 2 ते 3 मिनटं मस्त तळून घ्या. सर्व बाजूने आपले वडे असे छान गोल्डन ब्राऊन रंगाचे तयार व्हायला हवे. तुम्ही पाहू शकता आपले वडे मस्त तळून झालेले आहेत आणि आपण आता त्यांना टिश्यू पेपरवर काढून घेऊया, म्हणजे त्यातलं जे एक्सेस ऑइल आहे ते निघून जाईल. तेल निघून गेल्यानंतर आपल्याला या वड्यांना थंड पाण्यात घालायचे 1 ते 2 मिनिटांसाठी. गरम गरम वडे थंड पाण्यात गेल्यामुळे एक वेगळाच असा क्रिस्प तयार होतो आणि 1 मिनिटानंतर हे वडे आपल्याला 2 हातांच्या तळव्यांमध्ये दाबून त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. अशाच प्रकारे तुम्ही जिरा बटरचा वापर झटपट दही वडे करण्यासाठी करू शकता. बस आता आपली फायनल स्टेज. वड्यांना मस्त एका बाउलमध्ये घ्या. तुम्ही वडेमध्ये तोडूनही ठेवू शकता. आता यावर आपल्या आवडीनुसार साखर घातलेलं गोडसर दही घाला. वड्यांना मस्त नाऊ घाला दह्यामध्ये, अजिबात कंजूसी करू नका. साध्या मिठाऐवजी जर तुम्ही सैंधव मीठ वापरलं, रॉक सॉल्ट किंवा ब्लॅक सॉल्ट वापरलं, तर दहीवड्याची चव अजून छान लागते. तुम्ही पाहू शकता वडे आपले मस्त डुंबलेत, बुडलेत दह्यामध्ये. आता आपण चाट मसाला त्यावर मस्त भुरभुरूया. चाट मसाला ह्या रेसिपीसाठी मस्ट आहे, त्यामुळे तोच अजिबात स्किप करू नका. आता मी काश्मीरी लाल मिरची पावडर भुरभुरली आहे चवीनुसार. आंबट गोड चटणी 1 ते 2 चमचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आणि अर्थात ताजी बारीक चिरलेली कोथिंबीर.
फॅन्टॅस्टिक. इतकं सुंदर दिसतं हे कलर कॉम्बिनेशन पाहूनच पाणी सुटलं तोंडाला. आणि येस, डाळिंबाचे दाणे जर मिळाले तर नक्की वापरा. आपला दहीवडा तयार आहे. हा दहीवडा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थोडा गार करूनही खाऊ शकता किंवा असाचही त्याचा आस्वाद घेऊ शकता. मग मंडळी पाहिलात ना, माझ्या आवडीचा माझा फेवरेट दहीवडा माझ्या स्टाईलने. माझी खात्री आहे तुम्ही देखील हा दहीवडा अशा पद्धतीने कराल ना, तुमच्या घरचे बाहेरचा दहीवडा खाण्याचं पूर्णपणे विसरून जातील. मग दहीवडा हा फक्त घरी आणि घरीच केला जाईल. ठीक आहे, चला तर मग तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला तुमच्या कमेंट्स कळवा. मी पुन्हा येईन तुमच्या भेटीला अशीच एक इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन. तोवर स्वस्त रहा, मस्त रहा, खात रहा आणि गात रहा. खाता रहे मेरा दिल. झटपट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी उर्वीज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा.